पालखीत बसून सिद्धी जव्हरच्या वेड्याला गुंगारा देऊन विशाळगडाकडे निघतात आणि त्यांच्यासोबत हेरडस आणि बांधल मावळातले मावळे बाजीप्रभू देशपांडे आणि बांधल देशमुख सरदार आणि त्यांचे मावळे सोबत असतात. 500 अवघे 500 मावळे असतात. पौर्णिमेची रात्र असते आणि त्यांचा पाठलाग करत सिद्धी जवळचे एक 10,000 सैनिक घोड्यावर येत असतात आणि पालखीनं किती वेळ लागेल काही सांगता येत नव्हतं आणि सिद्धी जवळ तर पाठलागावर होता. मग सर्व बाजीप्रभू देशपांडे आणि मावळे जमतात आणि महाराजाला विनंती करतात, महाराज तुम्ही पुढे निघा आणि आम्ही इथं सिद्धी जव्हरला अडवतो आणि तुम्ही पोहोचल्यानंतर तोफेचा बार करा, मग आम्ही तुमच्या मागे येतो असं ते ठरतं. महाराज नाही म्हणतात, परंतु सर्वांनी महाराजांना विनंती केली. विनंती केल्यानंतर महाराज तयार झाले आणि महाराज निघतात आणि मग तिथून सुरू होते घोडखिंडीची ती प्रसिद्ध लढाई जी पावनखिंडीत परावर्तित झाली. खिंडीत शत्रू सैन्य गाठले, खिंडीत शत्रू सैन्य गाठले, अवघे मावळे इरेला पेटले. खिंडीत शत्रू सैन्य गाठले, अवघे मावळे इरेला पेटले. हर हर महादेव कंठातून उमटले, गोफणीतून भर दगड सुटले. बाजीच्या समशेरीला चढली धार, कधी उडेल तोफेचा बार. गरगरात तलवार बाजीची फिरती, गरगरात तलवार बाजीची फिरती. शत्रू भीतीने माघारा सरती, रक्ता मासाने भिजली धरती. पौर्णिमेचा चंद्र शहारे वरती. बाजीने धारिला नृसिंह अवतार, कधी उडेल तोफेचा बार. सगळे कानात प्राणानं ऐकतायत की महाराज पोहोचले का नाही, तोफेचा बार कधी होईल. आणि इकडे लढाई तुंबळ हाणामारी चालू आहे. देहातून रक्ताचे कारंजे उसळले, देहातून रक्ताचे कारंजे उसळले. मावळे गनिमांवर विजेपरी कोसळले, कितीक म्लेंछ मातीत मिसळले. सिद्धीचे सारे मनसुबे उधळले. सुखरूप पोहोचले का हो सरकार, अजून का उडेना तोफेचा बार. सगळे मावळे चिंतित आहेत, महाराज पोहोचले का नाही. सगळ्याच्या अंगावर जखमा झालेल्या आहेत, सगळ्या रक्ताचे कारंजे उसळलेले आहेत, सगळ्या रक्ताचा चिखल झालेला आहे, संततधार पाऊस चालू आहे. आणि अशा परिस्थितीत शेवटी लढता लढता बाजीचा देह धरणीवर लुढकला. हाय पंचप्राण त्याचा कानात अडकला. मारो, बाजी पुन्हा द्वेषाने कडकला. जमिनीवर पडलेला बाजी सगळी विसरून गेलं होतं, जी शुद्ध हरपली होती. तरी अजून तोफेचा बार ऐकून आल्यामुळे बाजी पुन्हा द्वेषाने उठला. पुन्हा मारो म्हणून बाजी ओरडला. मारो, बाजी पुन्हा द्वेषाने कडकला आणि विशाळ गडावर भगवा फडकला. हुजरा महाराज, बाजीने नजर लावली पार, जेव्हा तोफेचा उडाला बार. बाजीने नजर लावली पार, जेव्हा तोफेचा उडाला बार. जय हिंद, जय महाराष्ट्र.